नमस्कार. रेसिपी टाइम विथ जान्हवीमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजची रेसिपी आहे दही दूध वडी. मी लहान असताना माझी आजी या वड्या खूप वेळा करायची. आज तिचीच ही रेसिपी मी इथे शेअर करणार आहे. आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून या वड्या करता येतात. चला तर मग याचं साहित्य बघूया. ताजं दही 2 कप, दूध 2 कप, साखर 2 कप, पिठी साखर 2 टेबलस्पून, केशरवेलची अर्क 1 टेबलस्पून, हे ऑप्शनल आहे, आणि 1 छोटा चमचा साजूक तूप. इथे सगळे जिन्नस रूम टेम्परेचरला असलेले घेतले आहेत. सर्वप्रथम कढईमध्ये दूध, दही आणि साखर हे तीनही जिन्नस एकत्र करून ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे आंबट दह्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि इथे जे दूध घेतलेलं आहे ते एकदा उकळून गार करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण लो टू मीडियम फ्लेमवरती सतत ढवळत पुढची 20 मिनिटं आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. सुरुवातीला मिश्रणामध्ये दह्याच्या गुठळ्या दिसतात, पण जसजसं मिश्रण शिजत जातं तसतसं या गुठळ्या मोडून मिश्रणामध्ये एकजीव होतात. 20 मिनिटं झालेली आहेत. इथे तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण एकदम प्लेन गुळगुळीत झालेलं आहे. आपल्याला इथेच थांबायचं नाहीये. हे मिश्रण अजून आपल्याला बरंच शिजवायचंय. दही आणि दूध हे दोन्ही पातळ पदार्थ असल्यामुळे या वड्या होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. 5 मिनिटांनंतर मिश्रणामध्ये मी केशरवेलची अर्क घातलेला आहे. अर्काऐवजी तुम्ही केशराच्या काड्या आणि वेलची पूडही घालू शकता किंवा यापैकी काहीही नाही घातलं तरीही या वड्या अगदी उत्तम होतात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता पुढची 15 मिनिटं हे मिश्रण आपल्याला अजून शिजवत ठेवायचं आहे. सतत ढवळत हे मिश्रण आपण आटवून घेणार आहोत. पंधरा मिनिटांनंतर म्हणजे टोटल 40 मिनिटांनंतर मिश्रण छान आळायला सुरुवात झालेली आहे. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय केलेली आहे. मिश्रण शिजतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे चांगल्या ग्रेडच्या प्लॅस्टिकच्या शीटला मी साजूक तूप लावून घेते. ट्रेमध्ये मिश्रण घातल्यावर सुरुवातीला ते पसरवण्यासाठी मी याचा वापर करणार आहे. इथे लाटण्याला सुद्धा मी साजूक तूप लावून घेतलंय. स्टीलच्या वाटीच्या तळाला देखील साजूक तूप लावून घेतलेलं आहे. या कटरने मी वड्या कट करणार आहे, त्यामुळे ह्याला सुद्धा मी साजूक तूप लावून घेते, म्हणजे वड्यांचं मिश्रण त्याला चिकटत नाही. तुम्ही सुरी किंवा चाकू काही वापरणार असाल तर त्याला साजूक तूप लावून घेऊ शकता. इथे वड्यांच्या ट्रेला सुद्धा साजूक तूप लावलेलं आहे. आपली पूर्वतयारी झालेली आहे. आता गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. आपलं मिश्रण एकदम दाट दिसतंय. आता पुढची 5 मिनिटं सतत ढवळत हे मिश्रण आपल्याला अजून शिजवून घ्यायचंय. पाच मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. टोटल 50 मिनिटं हे मिश्रण आपण शिजवलेलं आहे. आता कढई गॅसवरून खाली उतरवली आणि मिश्रणामध्ये मी 2 टेबलस्पून पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर घातल्यानंतर पुढची 7 ते 8 मिनिटं मिश्रण सतत ढवळत छान घोटून घ्यायचे. हे मिश्रण घोटत असताना जसजसं आपण हे घोटत जातो तसतसं ह्याचा रंग चेंज व्हायला सुरुवात होते आणि हे मिश्रण अधिकाधिक घट्ट होत जातं. सतत 8 मिनिटं न थांबता घोटल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मिश्रणाचा रंग बदललेला आहे. मिश्रण एकदम गुळगुळीत आणि घट्ट झालेलं आहे. मिश्रणामध्ये कालथा फिरवताना आता थोडंसं जड पडतंय. मिश्रण रिबिन कन्सिस्टन्सीला आलेलं आहे. याचाच अर्थ मिश्रण आता वड्यांसाठी ट्रेमध्ये जाण्यायोग्य झालेलं आहे. आता तूप लावलेल्या ट्रेमध्ये हे मिश्रण मी काढून घेते. आता हे जे पुढचं काम आहे ते जरा आपल्याला भराभर करायचंय,
कारण मिश्रण अगदी कोमट झालेलं आहे आणि ते पटापट आळत जातंय. ते जसजसं आळत जातं तसतसं ते कोरडं होत जातं. मिश्रण जर खूप कोरडं झालं तर वड्या पाडायला त्रास होतो. आता सगळं मिश्रण ट्रेमध्ये काढून झाल्यावरती तूप लावलेल्या शीटने मी हे सुरुवातीला सगळीकडे पसरवून घेते आणि नंतर मात्र मी स्टीलची वाटी आणि लाटणं वापरणार आहे. स्टीलच्या वाटीने मला जेवढं जमतंय तेवढं मी जास्तीत जास्त ते कोपऱ्यापर्यंत आणि कडेपर्यंत पसरवून घेते. ट्रे मोठा असल्यामुळे अर्धाच ट्रे भरलेला आहे. आता हे मिश्रण सगळीकडून एकसारखं प्लेन करण्यासाठी मी इथे तूप लावलेल्या लाटण्याचा वापर केलाय. असं लाटल्यामुळे मिश्रण आपल्याला जास्तीत जास्त लांबपर्यंत पसरवता येतं आणि वड्या अगदी घोटीव होतात. कारण हा जो मिश्रणाचा पृष्ठभाग आहे तो सगळ्या बाजूंनी एकसारखा सपाट होतो. प्लॅस्टिकची शीट, स्टीलची वाटी किंवा लाटणं यापैकी जी पद्धत तुम्हाला सोपी जाईल ती पद्धत तुम्ही इथे वापरू शकता. हे लाटण्याचं जे काम आहे ते अगदी हळुवारपणे करायचंय. खूप दाब देऊन मिश्रण आपल्याला लाटायचं नाही. आता आपण मिश्रणाच्या वड्या कापून घेऊया. इथे मी 1 बाय 1 इंच आकाराच्या वड्या कापून घेते. वड्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठा ठेवू शकता. आडव्या रेषा मारून मी आता वड्या आडव्या कापून घेते. आता साईडचा हा जो अनइव्हन भाग आहे तो मी बाजूला करते, म्हणजे आपल्या सगळ्या वड्या एकसारख्या एक आकाराच्या होतील. आता उभ्या रेषा मारून मी उभ्या वड्या कापून घेते. इथे वड्यांना छान तकाकी आलेली आहे आणि त्या अगदी घोटीव दिसतायत. व्हिडिओत दिलेल्या प्रमाणात जर साहित्य वापरलं तर साधारणपणे 40 ते 50 वड्या तयार होतात. अर्थात वड्यांची संख्या ही वड्यांचा आकार लहान मोठा कसा आहे त्यावर अवलंबून आहे. आपल्या वड्या ट्रेपासून अगदी सहजपणे सुटलेल्या आहेत. अगदी परफेक्ट टेक्स्चरच्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. दही दूध वडी तयार आहे. इथे मी एक वडी तुम्हाला मोडून दाखवते. बाहेरून मस्त अशी खुटखुटीत आणि आतून अगदी सॉफ्ट अशा टेक्स्चरची आपली दही दूध वडी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटूया अजून एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.